धुवून घेऊया बघा. एवढे आहेत, 2-3 वेळा धुवून घ्यावा बोलले. पाणी येईल ना, कार ढाकणा बघूया. उघडले. हा हे बघा असे उघडले. तर मित्रांनो आपला हे निस्त्याक रेडी झाला. कसला आहे? खुबे ना, खुब्याचा. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो मी जे काल खुबे ना खुबे आणलं त्याचं आता रेसिपी बनवतलो. पहिल्यांदाच खुबे खातलो. तर बघूया त्याची रेसिपी कशी बनवतात ती. आता काल आणलं ते दाखवते तुमका. हे बघा, काल आपण खुबे आणले होते. असे आमका तिथून बोललेली अमोलची आई वगैरे की ते पाण्यात टाकून ठेवायचे की नंतर त्याच्यातली रेती वगैरे असत ती थोडीशी निघून जाता. आणि ते आता व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि उकडत ठेवायचे ना, टोपात उकडत ठेवायचे बोलले. ते पाणी वगैरे घालू नको बोलली. तर ते आता धुवून घेऊया आणि टोपात ठेवूया वाफव. आणि मग त्याच्यातली माष्टा काढायची. चल धुवून घेऊया बघा. एवढे आहेत, 2-3 वेळा धुवून घ्यावा बोलले. नुसते असे आधी धुवून घ्यायचे ना. घाण येतात त्याची वरची. बरोबर, त्याच्यावरची जी शेवळ तो जातो. त्याच्यानंतर मग उघडत ठेवायचे. हे खराब झालं. एका दुसरे होते तसे खराब उघडतात. असे उघडलेले असतात ते नाही घ्यायचे ना. वास येतो, खराब झाले वाटतं. बरे पाणी खराबच जाते. मित्रांनो आता आपले धुवून झाले आहेत आणि आता हे उकडत ठेवायचे ना. उकडत ठेवायचे. पाणी नको ना घालू. पाणी नको, पाणी आधी घालता येईल. पाणी घालायचं नाही आणि असेच उकडत ठेवायचे. चल आता हे उकडत ठेवायचे ना. पाणी वगैरे नाही घालायचं. म्हणजे वाईट वाफव व्हायचं. असे मुळे वाफवतो ना. होय ना, चालेल. आणि पाणी घेऊ काय असं बोलले. पण आमच्या नवीन घरातलो पहिलंच व्हिडिओ खुब्याची रेसिपी. तर सृष्टी वाटप काढता. तर काय काय घेतलं त्याच्यासाठी? आला, लसूण, कांदे, 2 कांदे, खोबरा, एक वळत की त्याच्यापेक्षा कमी घातलं तरी. आणि बटाटे. ओके, एवढा त्याच्यात वाटप करायचा. बरोबर. आणि हे मिक्सरला लावून घ्यायचा ना. भाजून. येतात भाजून मिक्सरला लावून. भाजक्या वाटपाचा. ठीक आहे, चालेल. पाणी येईल ना, कार ढाकणा बघूया. उघडले. हे बघा असे उघडते मित्रांनो. बघा असे उघडतात. ते काय पाणी वाहता. बंद कर गॅस. एकदा ढवळून घेतात, कारण मग समजा खाली रवले बिवले एखाद दुसरं तर तो सगळे उकाडले. मस्त उकाडले. माष्टा पण बरी आहेत त्याच्या म्हणजे अशी. एकदा बस असं थांब. असं नाही ढवाळे माष्टा पडत तरी नाही त्याच्यात. मित्रांनो आपले वाफ लावून घेतो. एकदम पटकरून वाफवले. त्याचा पाणी घ्यायचा ना. काय गो पाणी येऊ काय ना. तू खाल्लेला आधी कधी? मी एकदा नाही, आता पहिल्यांदाच खातो. आता मास्टाची काढून घ्यायची. मोठी आहेत मास्टा.
मोठं गाव मोठी असते पण बरी आहे. मोठ्या मुळ्यासारखे आहेत ना. चिनाने जेव्हा लांबट असते. मोठे गावते हो तो चांगला होतो याच्या मोठे पण गावते. दुसरीकडे सृष्टी भाजून घेता खोबरा वगैरे. आता हे वाटाप लावून देतात ना. बटाटे केवढे कापले बघूया. 2 बारके बटाटे. 2 बारके म्हणजे छोटे छोटे कापले त्यांनी जरा चव येतात ना. तर मित्रांनो आपली मास्टा काढून झाली आहे बघा. आणि ह्याचा पाणी रावला त्या घ्यायचा ना गाळून. ह्याच्यातच फोडणी देत तुला काय गो. बटाटे त्याच्यातच फोडणी देतो. विनोद पण इलो मिक्सर लाव म्हणजे लाईट गेली या. वड पडलो म्हणता काहीतरी. मित्रांनो आता फोडणी बटाटे आधी फोडणी देतात. तेल घातल्या कांदा टाकून म्हणजे जसं आपण फोडणी देतो तशी. आमचो घरगुती मसालो. ते पण नको काय तिखट करू. आणि त्यातलं पाणी घेतलं त्याच्यात टाकून फोडणी देतात. अच्छा मास्ता मग टाकतो. थोडी बटाटे उकडली ना काय नंतर मास्ता टाकायचं. ओके. पण आता जा कोक्याचा पाणी आता गाळून घेतलं बघा. गाळून घेतलास ना. आणि तास त्याच्यात टाकायचा. हा की नंतर लास्टला मास्टर टाकायचे ना. ओके. हा साप गाळून घेतलं ना म्हणजे त्याच्यात घाण काय राहणार नाही. ओके काय नाही घाण साप निवळत. तर आता थोडा वेळ ठेवायचा शिजत बटाटे उकडेपर्यंत होय ना. ठीक आहे. आणि नंतर ही मास्टा कुठची जी मोठी आहेत ती कापून घेता. कापून घेऊन मग जरा चांगली लागते ती. आणि मिक्सर लावून घेता तो पण सृष्टी. बारीक असं वाटून घेतलं नाही बघा. कुठली भरून टाकून देतात ते. माडाक काहीतरी लावतात ना ते. वाटप लावून झालंय बघा. नंतर ती बटाटे उकडेत ठेवले ना ती झाकण ठेवलं ना. बटाटे उकडली व्यवस्थित की नंतर मास्टर टाकायची आणि नंतर वाटप टाकायचं ना. की आधी वाटप टाकायचे मग मास्टर. आधी मास्टर टाकायची. अच्छा मीठ सोडा बिला आणि मग वाटप. बटाटे उकडले ना. ओके 5 मिनिटात उकडली. आता मस्त आधी ना लागतो. आता मास्टर थोडा वेळ ठेवायची अशी. तिथे आधी ताबडतोब वाटप करायचा. वाटप नाही व्हायला टाकूया. कोकम 1-2 टाकायचे ना. 4 टाक. दाखव बघूया किती टाकतं कोकम. 4-5 कोकम. आणि नंतर थोडा वेळ शिजून देत. मीठ थोडंसं टाकूया. ते लोक नको बोललेले पण थोडंसं टाकूया. लय पण नको टाकू. हां मग टाकू का आता थोडंसं मीठ झालं ना. आता थोडा वेळ शिजून देत मग वाटप. मग टाक. ते काय उकडलेले. हां तर मग वाटप पण टाकून घेऊया.
वाटप टाकून घ्यायचा. थोडा वया थोडा पण हा. टाकू शकता. आपल्या हव्यात असं ना, म्हणजे सुक्या पण बनवू शकतो ना आपण याचा. थोडा वाटप घालून सुक्या पण होऊ शकता. आणि आपण पातळ जरा केलं म्हणजे एकच दोन्ही पण. एकच केलेला. हा म्हणजे सुक्या पण म्हणजे भाकरी वगैरे वगैरे खाऊ असं सुक्या तरी पण बनवू शकतो. हे बघा आता थोडा वेळ शिजवायचा 5-1 मिनिटं ना. हो उकळी येऊ दे. उकळी येली की ते बंद करायचा. नंतर जेव घ्यायचा. आता भूक पण लागलेली आहे तर बघूया आता. व्यवस्थित बटाटी तर व्यवस्थित शिजली आहे ना. मास्टा पण शिजलेली आहे. आता फक्त एक उकळी येली की ते आपण थांबवूया. तर मित्रांनो आपला हे निस्त्याक रेडी झाला. कसला आहे खुबे ना. खुब्याचा मस्तपैकी उकळले. आता जेवक बसाया. पहिल्यांदाच खातो आम्ही. मित्रांनो खुब्याची असा जी रेसिपी बनवतो सृष्टी टेस्ट घेता. खा बघूया. माहिती तू खाऊन बघ. बरं दादा काही वेगळा वेगळा लागणार नाही ना. मासू नक्की मी खाऊ शकतोय. माही खाऊन बघ तू. तुका बरं आगे बघ की ना खाल्लं नाही. बरा बरा भाता वांगडा बघ खाऊन. बरा ना वा म्हणतात. चला तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसं वाटलो खुब्याच्या रेसिपीचो नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. मित्रांनो ज्याने खाल्ल्याने खुब्याचा असा निस्त्याक ना निस्त्याक की म्हणतात मस्त झाला. मी आता खातोय बसतोय जरा मोबाईल चार्जिंगला लावतोय. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.